आज या ठिकाणी आम्हाला आमचे परम मित्र अभि देऊलकर आणि त्यांचे सहकुटुंबीय सहपरिवार यांनी आज आम्हाला या ठिकाणी होम आणि वास्तुशांती होम हवन आणि वास्तुशांती या निमित्त त्यांनी आम्हाला या ठिकाणी हरिभजनासाठी संधी उपलब्ध करून दिली। त्यासाठी आम्ही आमच्या बालगोपाळ मित्र मंडळाच्या वतीने तळागाव यांच्या वतीने त्यांचे सहर्ष आभारी आहोत। धन्यवाद धन्यवाद धन्यवाद। या ठिकाणी आम्ही आमच्या अभंगाला सुरुवात करतो। धन्यवाद। या ठिकाणी आज उत्कृष्ट साऊंड सिस्टीम म्हणजे आमचे किसन सावंत काका यांचे सुद्धा आम्ही आमच्या मंडळाच्या वतीने आभार मानतो। धन्यवाद। मगापासून ते फोन करून मला विचारत होते, अरे बाबा कधी येतं, अरे बाबा कधी येतं। म्हटलं बाय थांबा येतं। उभी राहे विठेवर विठेवर दीनांची माऊली आज म्या गेली दीना